बस त्याच्यावर. काय रे हे? आतमध्ये आणि त्याला बाहेर नको. त्याला ते पकडायला नाही मिळत. पकडलं. ये लवकर लवकर ये लवकर. आता शेंडी धरून हलवेला. अरे वा जादू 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 जादू. पकड परत. धू त्याला पण. नको. त्याच्या आईशीच आहे. आगरी बर्ड. ई लात मार त्याला. कर तर काय करतोस ते कर. भिरकटव त्याला.